नाव सांग नाव विनायक दरगोडे 21 तारखेला ऑपरेशन काय होतं डोळे म्हणजे ब्लर दिसत होतं पूर्ण ब्लर दिसत हा ऑपरेशन नंतर भरपूर फरक पडला मग ते ब्लर दिसत आहे तुम्ही डायरेक्ट कुठे दुसरीकडे गेले होते की इकडे जाणार हा नाशिक आहे नाशिक मनासच्या डॉक्टरनी सजेस्ट केलं होतं अच्छा आणि तिकडे म्हणजे तिकडचे जे डॉक्टर आहेत त्यांनी रेफर केलं हॉस्पिटल आणि मग इथे ऑपरेशन कोणी केलं तुमचं सर काय झालं होतं काय सांगितलं त्यांनी डोळ्यामध्ये वगैरे हा ब्लड क्लॉट झालेलं त्याचा ब्लड पण ते हार्ड झाल्यामुळे दिसायला त्याला प्रॉब्लेम येतो आता त्यांनी ते सगळं काढून क्लिअर केलं क्लिअर केलं आता आता दृष्टी कशी आहे तुमची हा पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा इम्प्रूव्ह आहे आता इम्प्रूव्ह क्लिअर होते अच्छा मी इथे आल्यानंतर जर हॉस्पिटलला वगैरे कसं वाटतं स्टाफ पण चांगला आहे स्टाफ चांगला आहे कोऑपरेटिव्ह आहे जास्त काय असं वर्स काही नाही त्यामुळं सहकार्य चांगले करत असत सरांबद्दल बोलायपेक्षा सर आज मी टॉपला आहे कायम टॉपलाच राहते तो काही प्रश्न नाही कारण त्यांचं आहे तेवढं नॉलेज शिक्षण आणि त्यांच्या नावामुळेच आम्ही इथपर्यंत सदैव प्रगती होतो तुम्ही हॉस्पिटल समजे स्टाफ समजे डॉक्टर समजे खुश हो काही प्रॉब्लेम नाही